कोरोना विषाणूच्या दहशतीनं संपूर्ण जगाला ग्रासलं असताना भारताचा 74वा स्वातंत्र्य दिन जास्त गाजावाजा न करता शांततेत सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून काटेकोर पद्धतीनं ठिकठिकाणी साजरा करण्यात आला आहे। संतुलन संस्थेच्या पुणे, नाशिक, उत्तर प्रदेश येथील निवासी आणि दगडखाण कामगारांच्या मुलांसाठी असणाऱ्या पाषाण शाळांमध्ये भर पावसात सुद्धा दमदारपणे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आहे। खराडी येथील संतुलन कार्यालयामध्ये वुमन्स क्लबच्या सीमा तंवर, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड आणि इतर सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी भेट देऊन संतुलनने कोरोना काळात केलेल्या कार्याचं कौतुक केलं आहे। यावेळी संतुलनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट BM रेगे, संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेगे, महिला अध्यक्ष वंदना भुजबळ आणि पदाधिकारी उपस्थित होते। मी वंदना भुजबळ, संतुलन संस्थेची अध्यक्ष। आमच्या कोविडच्या महामारी आमच्या संतुलनने खूप पुढाकार घेऊन साधारण 45,000 लोकांना रेशनिंग वाटप केलेले आहे। त्यात आदिवासी भाग आहे, खराडीतले जे महिलांचे बचत गट आणि दगडखाण कामगार त्यांनाही भरपूर पुरवठा केलेला आहे। त्यामुळे ते सर्व लोक समाधानी आहेत आणि हे एक फार मोठं मानवतेचं कार्य आमच्या संतुलनने केलेलं आहे। स्वतंत्र 74 संतुलन संस्थेमध्ये आम्ही भेट दिलेली आहे। त्यांना भेट देऊन त्यांच्या कार्यक्रमाचा पूर्ण आढावा घेतलेला आहे आणि आम्ही छोटंसं एक आमच्याकडं छोटीशी त्यांना नाश्ता देण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्यांना एक नाश्ता वगैरे दिलेला आहे आणि या संस्थेने खूपच चांगले उपक्रम करत आहे आणि असे कार्यक्रम चांगले करत असेल आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहे। मैं वुमेन्स क्लब खराड़ी से सीमा तनवर, हम लोग सब वुमेन्स क्लब खराड़ी से आए हैं। हमने पूरे कोविड के टाइम में संतुलन के साथ काम किया है। बच्चों के लिए राशन, स्टेशनरी, हेल्थ चेकअप कैंप, आर्सेनिक 30 मेडिसिन देना, आगे भी बहुत सारा काम करेंगे। हम लोगों का गोल्ड ड्राइव, गिफ्ट स्माइल ड्राइव सब चालू रहता है। इसी विषय में आज इंडिपेंडेंस डे के उपलक्ष्य में संतुलन से हमें बुलाया और हम लोगों को सम्मानित किया है। हमें बहुत अच्छा लगा, हमारे मेंबर्स को बहुत मोटिवेशन मिलेगा इससे आगे और भी काम करने के लिए। धन्यवाद, थैंक यू सो मच। ज्ञानेश्वर पाटेकर, स्टार महाराष्ट्र न्यूज, हवेली, पुणे।